लक्ष लावून राहा गोविंदी गा, राम राम स्मरादी. वाल्ह्या कोळ्यासारखा व्यक्ती जर जीवनामध्ये मुक्त होऊ शकतो तो कशाने? फक्त नामानं. वाल्या कोळ्यानं थोडं पाप केलंय का? किती पाप केलं माहिती का तुम्हाला? माणूस मारला की दगड उचलायचा आणि राजनात टाकायचा. असे 7 राजन भरले होते दादा. किती भरले होते? किती राजन भरले होते? 7. एवढे माणसं मारू शकतो का आपण? आपल्याकडून काय होणार आहे महाराज? आपल्याला साधी बायकोच्या थोबडीत मारणं होय ना. बायकोनं नुसते डोळे वासरले तर काही लोकांना सलाईन लावावं लागतात हो. इतकं अवघड काम आहे बायकोचं, सोपं नाहीये ते. आपण काय माणसं मारणार आहे? शक्य नाही आपल्या कोणत्या गोष्टी. मग एक माणूस मेला की दगड उचलायचा आणि राजनात टाकायचे. असे 7 राजन भरले होते. एवढे माणसं मारले. नारदजी भेटल्यानंतर नारदजीने फक्त 1 मिनिटाचा सत्संग केलेला आहे. ए वाल्या, ज्यांच्यासाठी एवढं अनिष्ट मार्गाचं वर्तन करतोय, ज्यांच्यासाठी एवढं वाईट वागतोय, शेवटी तुझ्या कोणीच कामी येणार नाही रे. हा त्रिकालाबाधी सिद्धांत आहे. एवढा भावला मार असतो अंतकरणाला सत्संग. पण मी करू काय? काहीच नको करू, फक्त राम राम. माणसं एवढे मारले होते त्याला राम सुद्धा म्हणताय ना. मरा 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 म्हणता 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 राम कधी झाला आणि काय अधिकार प्राप्त झालाय? कोळीयाची कीर्ती वाढली गहन केले रामायण रामादी. अरे ज्यानं एवढे माणसं मारले होते, भगवंताचं चिंतन केल्यामुळं काय अधिकार झाला माहितीये का? प्रभू रामचंद्रांनी काय करायचं हे अगोदर लिहून ठेवलेलं होतं. बोलीला वाल्मिक तैसेची करीन आणि वरतुनी दावीन नामा म्हणे. एवढा अधिकार कशामुळे प्राप्त झाला? फक्त भगवंताच्या नामामुळं. ठीक आहे, जाऊ द्या, वाल्या कोळ्याचं उदाहरण सोडून द्या. दुसरं तुम्हाला आजा मेळ्याचं सांगतो. भागवतामध्ये थोडं पाप नाही केलं आजा मेळ्यानं, तुम्ही काय वे विचार करून करून करणार आहे हो? काहीच नाही करू शकत. आजा मेळ्याने एका वेश्येसोबत लग्न केलं होतं. त्या वेश्येपासून त्याला 8 मुलं झाले होते. किती झाले होते? एवढं तुम्हाला मला जमणार आहे का महाराज? नाही हो. तरी सुद्धा आजा मेळ्याचाही उद्धार केलाय आणि वाल्या कोळ्याचाही उद्धार केला. त्याला कारण फक्त आणि फक्त भगवंताचं नाम आहे. बाकीच्या शास्त्राचे उदाहरण द्या सोडून महाराज. तुम्हाला नामाचा सगळ्यात मोठा तुम्हाला फायदा सांगतो. तुमच्या जीवनातलं कितीही मोठं संकट असू द्या, फक्त तुम्ही माझ्या भगवंताचं चिंतन करा. तयाच्या चिंतने निरसेल संकट, तराल दुर्घट भव सिंधू. म्हणे भार घातली यावरी आणि होईल काय वारी? एकदा का त्याच्यावर विश्वास टाकला ना महाराज, माझे तुकोबराय सांगतात, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, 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 मागे पुढे उभा राहे सांभाळीत. आलिया घात निवाराया, आलिया घात निवाराया, आलिया विश्वास ठेवला ना महाराज, मागे पुढे
पुढे उभा राहे सांभाळीत आलिया आघात निवाराय. म्हणून आहे त्या वेळेमध्ये भगवंताचं चिंतन केलं पाहिजे. माझे गुरुजी मला नेहमी फोन केल्यानंतर सांगतात, पुरुषोत्तम जीवनामध्ये किती जरी पाप केलं तर देव माफ करतो रे बाबा. माफ करणं त्याचा स्वभाव आहे ना. माफ करणं काय आहे? तुम्ही किती जरी पाप केलं तर राक्षसांनी जेवढं पाप केलं तेवढं पाप आपल्याकडून शक्यच नाहीये महाराज. अरे रावणानं प्रभू रामचंद्राची बायको पळवली होती तरी सुद्धा जगाच्या मालकाने त्याला माफ केलं. एवढं पाप नाही करू शकत. मग माझे गुरुजी सांगतात, हे बघ तुम्ही किती जरी पाप केलं तरी देव माफ करल, पण आहे त्या वेळामध्ये जर माझ्या भगवंताचं चिंतन नाही केलं तर ही गोष्ट देवाला कधीच आवडणार नाही. म्हणून बसणाऱ्या मंडळीला माझी विनंती आहे, बाकी नाही काही करता आलं तरी चालेल, पण भगवंताचं चिंतन माणसाने केलंच पाहिजेत. आणि हे सर्व सत्ताने सांगितलं बाबांनो. करा रे बापानो साधन हरीचे झनी करणीचे करुणा. विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा हा सुख सोहळा. हा राम राम स्मरा आधी लाहो करा गाठ गाला मूळ बंदी सांडा वाहू गियावू पादी लक्ष लावून राहा गोविंदी गा. राम राम स्मरा आदी. म्हणून तुकोबराय सांगतात, जगामध्ये सगळ्यात मोठं साधन जे आहे ते नाम आहे. आणि त्या नामाचं आम्हाला काय करायचं? बीज वाढवावे नाम. धर्माचं पालन करत असताना, पाखंडी लोकांचं खंडन करत असताना, समाजामध्ये नामाचं बीज वाढवत असताना जर कोणी आमच्या धर्माच्या विरोधात बोलत असेल, जर कोणी आमच्या संतांच्या विरोधात बोलत असेल, त्याला त्या क्षणी त्या शब्दात उत्तर देऊ अभंगाचं तिसरं. तीक्ष्ण उत्तरे म्हणजे जो जसं आमच्या धर्माच्या विरोधात बोलल त्याला त्या शब्दामध्ये आम्ही उत्तर देऊ. तुम्ही कर्मवीर भाऊराव पाटलांचं नाव ऐकून आहे महाराज, कीर्तन लक्ष देऊन ऐका. कर्मवीर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी अंतःकरणामध्ये कर्मवीर भाऊराव पाटलांच्या किती प्रेम होतं, किती भाव होता, किती आवड होती, लक्ष देऊन ऐका. कर्मवीर भाऊराव पाटील यांचं गाव मला वाटतं सांगली आहे. शिक्षण महर्षी त्यांना म्हणत होते. काय म्हणत होते? शिक्षण महर्षी. त्यांनी एक छोटासा संकल्प जीवनामध्ये केला की गोरगरिबांच्या मुलांसाठी शाळा बांधायची. पण बांधायची कशी? घरची परिस्थिती नाजूक आहे ना, म्हणून प्रत्येक घरी जाऊ लागले, मुठभर धान्य गोळा करू लागले. ही बातमी ज्यावेळेस गुजरातच्या सावकाराला कळाल्यानंतर सावकारांनी कर्मवीर भाऊराव पाटलांना बोलवणं केलं. पाटील इकडे या. पाटील ज्यावेळेस सावकाराला भेटायला गेल्यानंतर सावकार सांगू लागले, असं किती दिवस धान्य गोळा केलं म्हणजे शाळा बांधसाल? सेवकाला सांगितलं, हे जाय रे कपाटामधून चेकबुक घेऊन ये. चेकबुक घेऊन आल्यानंतर सावकाराने चेकवर सही केली आणि कर्मवीर भाऊराव पाटलांच्या हातात चेक दिला आणि सांगितलं, पाटील तुम्हाला जेवढी काही अमाऊंट टाकायची तेवढी अमाऊंट टाका आणि शाळेचं काम पूर्ण करा. फक्त माझी एक अट आहे. काय? कर्मवीर भाऊराव पाटलांनी विचारलं, काय अट आहे?
तो शावकार कर्मवीर भाऊराव पाटलाला सांगू लागला, पाटील तुम्ही जे शाळेला छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय नाव दिलेलंय ते नाव काढून टाका, माझ्या बापाचं नाव त्या शाळेला द्या, तुम्ही म्हणसाल तेवढा पैसा मी तुम्हाला द्यायला तयार आहे. कर्मवीर भाऊराव पाटील होते महाराज, ज्यांच्या रक्तातच पाटील की ते काय ऐकून घेतील कोणाचं. घेतला महाराज, ते काय म्हणतात चेक, त्याचे 15-20 तुकडे केले, शावकाराच्या अंगावर फेकले, शावकार हा तुमचा चेक. आणि शावकाराला कर्मवीर भाऊराव पाटील सांगू लागले, शावकार मला ती गोर गरिबांच्या मुलांसाठी शाळा बांधण्यासाठी मला प्रत्येकाच्या दारात जायचं काम पडलं तरी चालेल, मी प्रत्येकाच्या दारात जाऊन भीक मागील. एवढं करून जर शाळा नाही झाली ना शावकार, तर काय गोड वर्णन केलंय हो कर्मवीर भाऊराव पाटलांनी. कर्मवीर भाऊराव पाटील सांगतात, अहो शावकार ती शाळा बांधण्यासाठी या कर्मवीर भाऊराव पाटलाला स्वतःच्या बापाचं नाव बदलायचं काम पडलं तरी चालेल, पण शाळेला दिलेले छत्रपती शिवाजी महाराजाचं नाव मी मरेपर्यंत बदलणार नाही. त्याच ठिकाणी महाराज खरं सांगू का तुम्हाला, जर कोणी आपल्या धर्माच्या विरोधात बोलत असेल, जर कोणी आपल्या साधूंच्या विरोधात बोलत असेल, तर माणसाने त्याच ठिकाणी त्याला थांबवलं पाहिजे. या समाजामध्ये असं झालंय महाराज, चांगलं बोलणं सुद्धा वाईट झालंय हो. आम्ही कीर्तनकार लोक जर कीर्तनातून काही धर्माचं ज्ञान सांगायला लागलो, तरुणांना एकत्रित करण्याचा प्रयत्न करायला लागलो, तर लोक डायरेक्टच म्हणतात हे महाराज लोक पोरांना भडकवतायत म्हणून. काय भडकवणार आहे महाराज, आम्ही ज्ञानोबराय तुकोबरायचे अनुयायी म्हणून घेणारे लोक. ज्ञानोबराय तुकोबरायांची शिकवण आम्हाला दिलेली आहे, तेनेची पंथे चालू जाता, त्या पंथानं जाऊन आम्ही तुम्हा लोकांना जनजागृती करण्याचा प्रयत्न करतो, पण या जगामध्ये चांगल्या लोकांचं ऐकायला कोणी तयार नाही. विठ्ठल विठ्ठल मंडळीला माझी विनंती, माणसाला धर्माचं काम करत असताना, धर्माची जोपासना करत असताना माणसानं निश्चित तसंच वागलं पाहिजे. कारण की आपण ज्या राजाचा उत्सव साजरा करतोय, त्या राजाचं काम करत असताना लोकांनी कशाचाच विचार केला नाही हो महाराज. तानाजी मालुसरे वगैरे जेवढे काही मावळे असतील ना महाराज, त्यांचं जीवन चरित्र सर्वांना पाठ आहे. मला फक्त एवढं वाईट वाटतंय महाराज, मी छत्रपती शिवाजी महाराज चौकात पाहिले, मी छत्रपती शिवाजी महाराज प्रत्येक गाडीवर पाहिले महाराज, मी छत्रपती शिवाजी महाराज प्रत्येक गाडीच्या काचावर पाहिले, मी छत्रपती शिवाजी महाराज प्रत्येक पुस्तकामध्ये पाहिले, मी छत्रपती शिवाजी महाराज युट्यूबवर पाहिले, मी छत्रपती शिवाजी महाराज टीव्हीवर पाहिले. फक्त खंत एकच आहे की मी छत्रपती शिवाजी महाराज कोणत्याच ठिकाणी आचरणात पाहिलेले नाही. म्हणून बसलेल्या सगळ्या तरुणांना माझी विनंती महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटो गाडीला लावण्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव गाडीवर लिहिण्यापेक्षा असं जीवनामध्ये काहीतरी काम करा की जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराजाला बरं वाटेल. विठ्ठल विठ्ठल. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा उत्सव करता, यात काहीच नवल नाहीये. तुम्ही जर कर्नाटकला गेले, तेलंगणात गेले ना, तर आपल्यापेक्षा छोटे मोठे मोठे पुतळे तिकडे महाराज. आणि खरं सांगू का, माझ्या राजाचं जीवनच एवढं सुंदर होतं, माझ्या राजाचं वागणं एवढं गोड होतं की त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा विरोध करणारे लोक, त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे कट्टर असणारे विरोधी लोक, त्यांच्या मनात सुद्धा माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांविषयी खूप आदर होता. मी नेहमी आवर्जून एक उदाहरण सांगत असतो. छत्रपती शिवाजी महाराज पुण्याला गेले महाराज, शाहिस्ते खानाचे बोट छाटले आणि छत्रपती शिवाजी महाराज हवेसारखे आले आणि हवेसारखे निघून गेले. छत्रपती शिवाजी महाराजांची शाहिस्ते खानाची छोटी बहीण धावत पळत शाहिस्ते खानाकडे आली आणि शाहिस्ते खानाला म्हणू लागली, भैया भैया सुनते हो? शाहिस्ते खान म्हणतो, क्या हुआ बहना? कुछ नहीं भैया, मेरी छोटी बच्ची मुझे कहीं दिखाई नहीं दे रही है. शाहिस्ते खान म्हणतो, बघ तिथं कुठं खेळत असेल. नाही भैया, मी बराच वेळ झाला माझ्या मुलीचा शोध घेते, पण माझी मुलगी मला सापडत नाही. शाहिस्ते खान म्हणतो, अगं बघ तिथं कुठंतरी खेळत असेल. नाही हो, मी भरपूर वेळ झालाय. त्यावेळेस शाहिस्ते खानाची बहीण शाहिस्ते खानाला म्हणू लागली, भैया मगाशी छत्रपती शिवाजी महाराज आले होते आणि त्यांचे मावळे त्यांच्या सोबत आले होते. मला असा अंदाज आहे, मला असं वाटतंय की नक्की छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे माझ्या पोरीला घेऊन गेले असतील.
हे वाक्य ज्यावेळेस शाहिस्ते खानानं ऐकलं त्यावेळेस शाहिस्ते खान 2 मिनिटं स्तब्ध झाला आणि आपल्या बहिणीला जे उत्तर दिलं त्या उत्तरातून आपल्या लक्षात येतं की शाहिस्ते खानासारख्या नालायकाच्या मनात सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांविषयी किती आदर होता. शाहिस्ते खान आपल्या बहिणीला म्हणतो, अगं वेडे, तसं तर तुझे पोरीला छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे घेऊनच जाणार नाही याची मला गॅरंटी आहे. तसं तर छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे तुझ्या पोरीला घेऊन जाणारच नाही याची मला गॅरंटी आहे. पण तुला जर असं वाटतंय तुझ्या पोरीला छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे घेऊन गेले तर काळजी करू नको ग, निसंकोच मनानं राहा. मला त्या छत्रपती शिवाजी महाराजांवर विश्वास आहे. तो पोटच्या लेकीसारखं तुझ्या पोरीला जपल, त्याच्यामुळे तू काळजी करू. अरे त्याही काळामध्ये हजारो राजे झाले, आजही राजे उद्याही राजे होतील महाराज. पण दैवत म्हणून प्रत्येकाच्या घरामध्ये गेलेला राजा फक्त आणि फक्त माझे छत्रपती शिवाजी महाराज महाराज. असं गाव नाहीये की तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नाहीये महाराज. सगळ्यांनाच माहिती नाही. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, हो माझ्या देवाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. आठवण येते मला मनातून भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर. आठवण येते मला मनातून भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर. जगला माणूस कीवर, जगला माणूस कीवर, जगला माणूस कीवर, जगला माणूस कीवर. शिवभक्ताचा हृदयावर, पुन्हा जन्म घ्या अशी शिवभक्ताच्या हृदयावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. हो माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. ह्या पोरांचं नाचणं पाहिलं की मला अंग हलवा वाटतं. पण करू काय, दररोजचे 3-3 कीर्तन करून असा कस निघून गेलाय हो शरीरातला. उगा दिसतंय म्हणून दिसतंय महाराज. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर, जात पातना धर्म पाहिला जगला माणूस कीवर, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्ताच्या हृदयावर. हो माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. कोणी कोणाची जयंती साजरी करायला तयार नाही. पंजोबा होता म्हणून आजोबा, आणि आजोबा होता म्हणून बाप, आणि बाप होता म्हणून तुम्ही सगळे कीर्तनाला. मग ज्या पंजोबाने परिसरामध्ये जमीन कमवून ठेवली, ज्या पंजोबाने तुमचं आमचं एवढं नाव कमवून ठेवलं, इस्टेट कमवून ठेवली, त्या पंजोबाला आपण सहज विसरलो महाराज. आणि विसरणं या माणसाचा स्वभाव आहे महाराज. तुम्ही किती जरी मोठे झाले ना गड्या हो, तर लता दिदी एवढं थोडं मोठे होणार आहे तुम्ही. काही 93 वर्षाची होती ती माय माऊली. किती वर्षाची होती? 93 वर्षाची होती. हे बसलेल्या मंडळीला एक मोठं उदाहरण आहे. जे म्हणतात ना महाराज मी जर गेलो ना तर आमच्या गावचा सप्ताहच बंद पडेल. दलिंदरा तू मरून बघ, लोक तुझ्यापेक्षा चांगला सप्ताह करून दाखवतात. हा जो प्रत्येकाच्या मनात गर्व आहे की मी काहीच नाही, तुमच्या वाचून काहीच राहत नाही महाराज. मी तुम्हाला खूप सुंदर उदाहरण देतोय. लता मंगेशकरांसारखी गायिका या जगाच्या पाठीवर जन्माला येणं शक्यच नाहीये.
93 वर्षाचं वय होतं त्या मायमाऊलीचं, तरी पण कंठामध्ये सरस्वती होती. 50,000 गाणे गायले महाराज त्यांनी. किती गायले? भारत रत्न पुरस्कार देशाने दिलाय त्यांना. कोणता रत्न दिलाय? भारत रत्न पुरस्कार. भारत रत्न पुरस्कार दिलाय. 50,000 गाणे गायले. 93 वर्ष जीवन जगल्या महाराज. तरी फक्त आणि फक्त एकच दिवस महाराष्ट्रातल्या लोकांच्या मोबाईलचं स्टेटस होती ती बाई. किती दिवस? एकच दिवस. मग तुम्ही मला तो कोणताच पुरस्कार भेटेल नाही. तुमचं स्टेटस नाही. आता तुमचं स्टेटस ठेवायसारखं कामच काय आहे महाराज. परवा दिवशी एक माणूस मला म्हणे, महाराज मला कीर्तन करायचं. म्हणलं काही हरकत नाही, करू ना, माझा वाढदिवस आहे म्हणे. म्हणलं काही हरकत नाही, तुम्हाला पाहिजे तेवढं मानधन घ्या. म्हणलं काही हरकत नाही, पण 2 तास तुम्ही बाकी काहीच बोलायचं नाही. फक्त माझं चरित्रच सांगायचं. माणसाचं काय चरित्र असतो. जन्माला आला, मोठा झाला, पेन संपल्यानंतर बालवाडीत गेला, तिथे खिचडी खाल्ली. परत पहिल्या वर्गात गेला, तिथं सुगडी खाल्ली. पहिल्या वर्गापासून खायची सवय लागली. इतका खातो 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 की गोर गरीबाचे 13-13 हजाराच्या संडाशी सुद्धा खातो. काही दिवसात खायची सवय. काय चरित्र सांगायचं. मोठा झाला, लग्न झालं. लग्न झाल्यानंतर 2-4 वर्षांनी याला लेकरू झालं, ती मोठं झालं. काय महाराज, एक वाक्य माझं लिहून ठेवा काळजावर. चारित्र्यहीन माणसाचं चरित्र नसतं हो, चारित्र्यवान माणसाचं चरित्र असतं महाराज. चारित्र्यहीन लोकांचं काय चरित्र आहे. आणि आमचं तर असं झालंय महाराज, कीर्तनकार झाल्यापासून सतीश महाराज येड्याचं बी वर्णन करावं लागतं आपल्याला. कोणाचंही वर्णन करावं लागतं ना. आता कीर्तनकाराकडून लोकांना काहीच अपेक्षा नाही, फक्त लाल करून घ्यायची अपेक्षा आहे. याने यायची ना आमची, फक्त लाल करायची. हे असे हे साहेब. अरे काय साहेब आणि काय कठीण झालंय महाराज. परवा दिवशी एकाचं वर्ष श्राद्ध होतं. मी फेटा बांधत होतो, त्याचं पोरग माझ्याकडे आलं. म्हणलं का रे कशाने मेलं म्हातारं. म्हणे महाराज माझा बाप 1 नंबरचा देशी प्रेमी होता म्हणे. कळलं तुम्हाला देशी प्रेमी? प्युअर बेवडा होता हो महाराज. आणि मेलं कशाने? काही नाही, 2 व्हीलरवर येताना एका टरकावाल्यानं उडून दिलं आणि जागीच मेलं म्हणे महाराज. ते दारू पिऊन मेलं. मी अभंग घेतला होता वर्ष श्राद्धाला. याजसाठी केला होता टहास, शेवटचा दिवस. बेवड्याला सुद्धा 30,000साठी वैकुंठवाशी म्हणावं लागतो महाराज. किती वाईट दिवस कीर्तनकारावर आलेले. अवघड झालंय महाराज, कठीण ताळ झालं. पण माझ्या तुकोबरायनं जीवनामध्ये हे कधीच केलं नाही महाराज. महाराष्ट्रामध्ये जेवढे काही साधू झाले, तुम्ही तुकोबरायचा गाथा वाचून पहा महाराज. तुकोबरायचा गाथा वाचल्यानंतर माणसाला क्लिक होऊन जातं. तुकोबराय गाढवाला कधी घोड म्हणलेच नाही महाराज. गाढवाला गाढवच म्हणले, घोड्याला घोडच म्हणले. म्हणून तर म्हणतात तीक्ष्ण उत्तरे. जो कोणी आमच्या धर्माच्या विरोधात बोलल, जो कोणी आमच्या शास्त्राच्या विरोधात बोलल, जो कोणी आमच्या ज्ञानोबराय तुकोबरायच्या विरोधात बोलल, त्याला त्याच ठिकाणी काय केलं पाहिजे महाराज? थांबवलं पाहिजे. तीक्ष्ण उत्तरे आणि हाती घेऊन. पण हे फक्त तुकोबराय करू शकतात, कारण तुकोबराय अशा अवस्थेला प्राप्त झाले होते. महाराज सांगतात नाही भीड भार.